त्यानंतर आता पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा कोरोनाविषयी एक दिलासादायक बातमी आली. पुण्यानंतर पिंपरीमधूनही कोरोनाविषयी दिलासा. चिंचवडमधील पहिले तिन्ही रुग्ण कोरोनामुक्त. तिन्ही रुग्णांचा दुसरा अहवाल देखील निगेटिव्ह आलाय. तिन्ही रुग्णांना आज रुग्णालयातून घरी जाऊ देणार आहे. गणेश गुडाम आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत जोडले गेले आहेत. गणेश, अत्यंत दिलासादायक बातमी ही. बातमी बघून सुद्धा लोकांना कळू शकतं की कोरोना हा बरा होतो. संशयितांच्या संदर्भात जी भूमिका समाज जातले काही लोक घेत आहेत ती घेता कामा नये. सर्वांनी एक दिलानं एक साथ प्रशासनासोबत सहकार्य ठेवून मुकाबला काय. तर नक्कीच मनोज सर, आपण पाहायला गेलो तर अत्यंत आनंदाची बातमीच म्हणावं लागेल. पिंपरी चिंचवडमधील जे कोरोनाग्रस्त जे रुग्ण होते त्यांचा अहवाल आज दुसऱ्यांदा हा निगेटिव्ह आलेला आहे आणि आज त्यांनाही घरी सोडण्यात येणार आहे. तसं पाहायला गेलं तर आपण दुसरीकडे पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानेही आपली कंबर कसलेली सज्ज झालेले प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवर त्यांचं लक्ष आहे. कोण जरी संशय आढळला की त्याला त्वरित रुग्णात दाखल करण्यात येते. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तांची पोलीस दलही सज्ज झालेले. त्यांची जनजागृती आता सुरू आहे मोठ्या प्रमाणात. म्हणत सर धन्यवाद. पुण्यानंतर पिंपरी चिंचवडमधली अत्यंत महत्वाची दिलासादायक बातमी. वळूया दुसऱ्या बातमीकडे.